काळी मिरी हे सुद्धा आपल्या भरपूर आजारावरती खूप गुणकारी आहे. खोकल्याचे किंवा श्वसनाच्या तुमच्या जेवढ्या समस्या आहेत, खोकल्यावरती काळी मिरी खूप गुणकारी. 1 ते 2 काळी मिरी चूर्ण घ्या. 1 चमचा मधामध्ये मिसळा. दिवसातून 2 ते 3 वेळा चाटण करा. जास्त कफ आहे, खोकला आहे, 3 ते 4 वेळा करा. 1 ते 2 दिवसामध्ये कफ पूर्ण पडतो, खोकल्याची समस्या दूर होते. दमा आहे, अस्थमा आहे, श्वसनाच्या समस्या आहेत, अशा वेळेस सकाळी संध्याकाळी नियमित मध आणि काळी मिरी घ्यायची. ज्यांना दमा अस्थमा आहे, ब्रॉन्कायटिस आहे, अशा लोकांनी काळी मिरी नियमित सकाळ संध्याकाळी घ्यायची. रात्री 7 नंतर काहीही खायचं नाही. हे सर्वात